नमस्ते. आज आपण फिरायला जायचं आहे, पण बाबे आपल्याला जिकडे न्याल ना तिकडे जायचं आहे. आता ती बघूया कुठे घेऊन जाते. आमच्या रत्नागिरीतला एक तिबा राजवाडा म्हणून आहे, ते माळनाक्याच्या इथे तिबा पॅलेस तिथे जायचं. आता आपण कुठे आहे? मारुती मंदिरच्या इथे. आता आम्ही आपल्या वडापावच्या गाडीवर. मावशीच्या गाडीवर आहे. मावशी कुठे आहे? बाबे हे पोचलो आपण. हा पोचलो. कुठे पोचलो आपण? हे तिबा पॅलेसला. हे असं टिबा पॅलेस लांबून पण दाखवतो आणि समोर बघा जागा. काय असतं टिबा पॅलेस म्हणजे ॲक्च्युली काय? इकडे राजवाडा आहे हा. आणि तिकडे पाठी म्युझियम लिहिले. म्युझियम हो, पण म्युझियम अशा वस्तू पण आहेत ते ठेवलेले जुने जुने राजवाडा राजांचे. आता बंद आहे. मग आता कुठे जायचं आपण? मग तिबा पॉइंटला. टिबा पॉइंट. हो. आता आपण बाबे कुठे आलो? तिबा पॉइंटला. टिबा पॉइंटला आलेलो आहे. इकडे 2 व्हीलर आणि 4 व्हीलरसाठी बंद आहे. आता आपल्याला पुढे चालत जायचं आहे ना? चालत जायचं आहे. आता हा व्ह्यू बघा इकडून. इकडून घसरला की डायरेक्ट मुंबईला. डायरेक्ट मुंबई. ट्रेनची गरज नाही. मस्त ना, उजेडा सर्व दिसतंय ना आतमध्ये. आता आपण चालत आलो तिथून ना, एकदम लांब. ते बघा गेट दिसते तिकडे, गेट आहे तो. आता हे सर्व काय बाबा? इकडे स्टँडिंग आणि इकडे बसण्यासाठी, कारण व्ह्यू चांगला आहे ना समोरचा. समोरून व्ह्यूज ना, नदी वगैरे आहे. त्याचे फोटो बिटो काढतात ना मुलं. हो. आपल्याला अजून खाली जायचं आहे का? एकच मिनिट. हे हातात काय? एका माणसाचे 5, आपल्या तिघांचे 15. तिकीट तिकडे काढायची ना. आता आपण कुठे चाललो? वरती व्ह्यू मस्त आहे. अच्छा, हे व्ह्यू पॉइंट आहे का पूर्ण? मम्मी हे बघ व्ह्यू बघ इकडे. इकडे फोटो काढले पाहिजे है ना. तुम्ही एक व्ह्यू बघा. टिबा पॉइंट ना. मस्त दिसतो. आता आम्ही अजून वर जाणार आहे, पण इकडून पॉइंट हे बघा, व्ह्यू बघा. मस्त ना, पूर्ण कव्हर झालं ना. नदी बघ ना कसं आहे. गोल नदी आहे. मम्मी लास्ट टाइम कधी आली होती तू? खूप लहान होता तुम्ही जेव्हा, तर कळत पण नाही होता तेव्हा. मी एवढा चिंटू होतो तेवढा ना. अरे खूपच लहान होता. थोडे चालत होता तेव्हा. तेव्हा आणलेलं. आता अजून वरती बाबे हे ना आतमध्ये. हे झिगझॅग आहे का? हे आपलं ग्राउंड फ्लोअर आहे. हे फर्स्ट फ्लोअर ना. आणि त्या साईडूनच आलं, कारण हे कोपरे छोटे आहेत, हे साईडून मोठे आहेत. अजून एक वरती आहे. अजून एक वरती आहे. तिकडून पण तेच आहे ना, दिसतं व्ह्यू. चला अजून वरती जाऊया लास्टला. मम्मी चढशील ना? हे आपलं लास्ट सेकंड फ्लोअर. वाव. हे असं कंप्लीट गार्डन आहे तिथे. आपण गार्डन मध्ये पण फिरूया ना, इकडे इकडे. आणि तिकडे काय स्विमिंग पूल आहे का लहान मुलांचं? मम्मी हे बघ इकडे व्ह्यू बघ कसा आहे. त्याला टिबा पॉइंट म्हणतात ना. मला थोडं लक्षात होतं ना, म्हणून मी बोलले. मस्त वाटतं ना इकडे. पाणी पण पाणी नाही आता त्याच्यामध्ये. कुठे? त्याच्यात असतं चालू पाणी, पण आता नाहीये. आज पाणी नाही त्याच्यामध्ये. हे हौद आहेत ना, पाणी आलेलं नसणार. आणि तिकडे सर्व मच्छीचं आहे ना. मग इकडे फिश मार्केट कुठेतरी जवळ असेल. मग किती मस्त व्ह्यू वाटतं नाही.
आणि ते मध्ये आयलंड सारखं झालं ते आहे ना. तिकडून राहतं का बाबे? नाही नाही. बाबे बसते याच्यात? नको नको. मोठे मुलं नाही बसू शकत ना? नाही. आणि तिथे सगळ्यात फेवरेट ठिकाण आहे तिथे हां हां. कसलं आहे ते? ते फेवरेट आहे बाबेचं. बाबी तर खाऊ गल्लीमध्ये फेमस झाली. हा. आता इकडे दिपा पॉईंटमध्ये ते झाडं मस्त आहेत ना मी. ते बघ कसं बनवलेलं आहे त्रिकोण बघ. हे ना हां कटिंग मस्त केले झाडं. ह्याच्यावर जातोयस तू त्याच्यावरती. उड्या मारायला. बाबे एकदा तोंडात गेला पाहिजे हा? असं नाही. हा हळूहळू थांबा. एकदम मोठा पीस घ्या आणि तोंडात. अरे ते काय नाही. हे आपलं काय होतं टिबा पॉईंट. आता आपण कुठे जाणार आहे? भाट्यात. भाट्यात. बीचवर. चला. इकडे थांबायचं आपल्याला. हो इथे. हे कुठे आलो आपण? आणि आपल्या राईट साईडला समुद्र आहे ना. हे फ्री वॉटर सर्व्हिस. थँक्यू. आणि भाट्याचं बीच इथे इकडून भाट्याचा ब्रिज ना. इकडून पावस आणि गणपतीपुले हा रस्ता गेला ना वरती. यात आपण आलोय कुठे श्री झरी मध्ये भाटे. आता भाट्यात आम्ही आलेलो आहे. हा मग इथे झरी विनायकचं मंदिर आहे गणपतीचं. तिथे आपण आलेलो आहे. बाबा आता हे काय? झरा आहे. झऱ्याचं पाणी येत आहे बघ तिथून गणपतीच्या. शेवाळीमुळे क्लिअर दिसत नाही. हो आले. तू लास्ट टाइम आली होती इकडे? कधी आली होती? आले होते. हा ही आली होती. मी खूप पहिले आली तेव्हा हे मंदिर नाही होतं. प्रॅक्टिस रनिंगसाठी बाळूत. इथे हां तेव्हा कानात सांग काय सांगू कशी सांग चांगली मुलगी भेटू दे म्हणून. काय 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 चांगली मुलगी भेटू दे मला बायको असा बोल. ऐकलं असेल त्यांनी आता. नाही पण कानात सांगितलेलाच ऐकतो. हा काय? हा बाहेरून ऐकायला नाहीये. विथ मास्क का विदाउट मास्क? इथं मास्क तू सांग माझ्या बाबे. तू पण सांग. तू पण सांग बाबे. दोन्ही कानातून सांगा म्हणजे इकडून बाहेर तिकडून बाहेर नाही होणार. आता काय म्हणायचं? हा माझ्या पप्पूला चांगली बायको मिळू दे. ऐकलं सर्वांनी ऐकलं. अच्छा माझ्या पप्पूला तुला सून नको का? ती सूनच झाली ना मग. हा काय? खुश. त्याला आहे ना पहिला आम्ही ताईला फसवायची. असं शेण दिसलं ना गाईचं हा ते आम्ही म्हणायचे चॉकलेट केक. चॉकलेट मग ताई केक. हात लावायला जायची. लहान होती तेव्हा गं. आता ताईला व्हिडिओ बघू दे. हा ते बघ किती आहेत चॉकलेट केक ठेवलेले आहेत. लाईनी ते आता फक्त फ्लेवर टाकायचे आपल्याला वरती. हा, वरती काय ते ड्रायफ्रूट वगैरे टाकायचं. हा मग काय रेसिपी बनवते का इकडे? चॉकलेट केक. बस जराशी. बस तसं तुटणार नाही ते. ही झाडं दिसतात ना माडाची. हम्म. त्याला आता जेवढे माझ्या लग्नाला वर्ष झाले असतील ना हम्म. तेवढे झाडाला झाले. कारण आम्ही जेव्हा देवासाठी गेलो ना इथून रणपारला मामाच्या घरी. इकडे वरती. हा हे हा तिथून रस्ता तो बघ हम्म. चौकटीला वगैरे म्हणजे जायचा. तुझ्या लग्नाच्या वेळी हे प्लांट करत होते, झाडं लावत लावत होते. होते तेव्हा माणसं खूप रस्त्यावरती झाडं लावत होते. आता किती ट्री हे झालं मग फॉरेस्ट सारखं आहे ना. हा
आता आता आपण कुठे सध्या? भाट्याच्या बीचवर. हे भाट्याचा समुद्र ना. आता आपण कुठे जाणार? रत्नागिरी. मांडवीच्या गेटवे ऑफ रत्नागिरी. अच्छा, जसं गेटवे ऑफ इंडिया असतो तसं गेटवे ऑफ रत्नागिरी. रत्नागिरी आहे. चला, आपली बाईक उभी आहे तिकडे ना. आता आपण कुठे आलो? मांडवी बीचला. एंट्री गेटवे ऑफ रत्नागिरी. कुठे एंट्री? तिथून त्या तिथून. हे लिहिलं ना गेटवे ऑफ रत्नागिरी. हे असं चालत जायचं ना पुढे पुढे. त्या स्पॉटला जाऊया आपण, त्या स्पॉटला. आणि नंतर इकडे घोडागाडी पण आहे. तर आज आपल्याला बाबेनी पूर्ण रत्नागिरीतले जेवढे जेवढे फेमस स्पॉट आहे सर्व फिरवला ना. अजून राहिले गणपतीपुळे वगैरे, ते पण फेमस आहे. गणपतीपुळे पण ते लांब आहे ना इकडून. गणपती, हा गणपतीपुळे लांब आहे पण जरा इथे. तुला कसं वाटलं मी फेमस स्पॉट? तू फिरली असशील ना सर्व? कुठे फिरली? आताच फिरते आहे. आताच फिरते काय? बाबे काय लिहिलंय? आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. बाबेने आम्हाला आजची सफर सर्व आमची बाबेने केलेली आहे. बाबेने आम्हाला सर्व ठिकाणी फिरवलं आहे. हां, तर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये लिहा. आणि मावशी चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. बाय बाय. बाय बाय.